नमस्कार, आपण पाहता एव्हरीथिंग इज हिअर यूट्यूब चॅनल। या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। छातीमध्ये तुमच्या किती प्रचंड प्रमाणामध्ये कफ झालेला असेल आणि त्या कफामुळे तुम्हाला खोकला येत असेल किंवा तुम्हाला कोरडा खोकला येत असेल, घशामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, सर्दीचा तुम्हाला त्रास होत असेल, तर तो पूर्णपणे या एका गोळीने निघून जाईल। शिवाय या गोळीमुळे पित्ताचा त्रास सुद्धा तुमचा कसलाही होत असेल तर तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल। छातीमध्ये कफ होणं, खोकला होणं किंवा ॲसिडिटीचा त्रास असल्यानंतर जर तुम्ही दवाखान्यामध्ये गेले तर तुम्हाला एक गोष्ट सांगितली जाते की काय करायचं नाही, हे करू नका, ते खाऊ नका, अशा गोष्टी तुम्हाला दवाखान्यामध्ये सांगितल्या जातात। परंतु आयुर्वेद हा त्याच्या उलट असतो। तुमच्या शरीरामध्ये काय कमतरता आहे आणि ती भरून काढल्यानंतर ती भरून काढण्यासाठी तुम्हाला काय खाल्लं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, यानुसार औषध उपचार केले जातात आणि त्यामुळे जो प्रॉब्लेम असतो तो पूर्णपणे मुळासकट निघून जातो। जसं की तुमच्या शरीरामध्ये कफ झालेला असेल, कफ का होतो तर शरीरामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जर कमी झालं तर आपल्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कफ वाढतो। साहजिकच आहे, कफ वाढला की आपल्याला खोकला येतो, कारण हा कफ शरीर बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आपल्याला खोकला पण होतो। तर आपल्याला हा कफ नष्ट करायचा असेल, खोकला बंद करायचा असेल तर काय करावं लागेल, आपल्या शरीरामध्ये फॉस्फरसचं प्रमाण वाढायला लागेल आणि आयुर्वेद हा तेच करतो। आजचा उपाय पण तसंच आहे की ज्यामुळं तुमच्या शरीरामधील जे फॉस्फरसचं प्रमाण आहे ते चांगल्या रीतीने वाढेल, त्यामुळे तुमची कफ होण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाईल। शिवाय या उपायामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा कसलाही त्रास होत असेल, छातीमध्ये जळजळ होत असेल, ते सुद्धा निघून जाईल। हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 3 घटक लागतात जे आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होतात। पहिला जो घटक आहे तो आहे ओवा। ओवा आपल्याला 2 चमचे घ्यायचा आहे, छोटा स्पून 2 चमचे भाजून घ्यायचा आहे, ओवा हलका भाजून घ्यायचा आणि त्याला कुटून घ्यायचे, त्याची पूड बनवायची आहे। दुसरा जो घटक आपल्याला याच्यासाठी लागतो ती आहे खारीक। खारीक तुमच्या घरामध्ये कुठलीही असेल, म्हणजे काळी असेल किंवा साधी असेल तर ती वापरू शकता। खारकीची सुद्धा एका खारकीची पूड आपल्याला बनवून घ्यायची आहे। आणि तिसरा आणि शेवटचा घटक आपल्याला याच्यासाठी लागतो गुळ। गुळामध्ये फॉस्फरस खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो। गुळ हा कफ नष्ट करण्यासाठी महत्त्वाचा आहे। गुळ आपल्याला घ्यायचा आहे, साधारणतः 10 ते 15 ग्रॅम आपल्याला गुळ घ्यायचा आहे। या तिन्हीला चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि या तिन्हीच्या प्रमाणामध्ये तेवढ्या आपल्याला 4 गोळ्या साधारणतः या मिश्रणाच्या बनवायच्या आहेत आणि दिवसभरामध्ये जेवणानंतर 1 गोळी या पद्धतीने आपल्याला त्या चोखून खायचे आहे। हा उपाय करताच क्षणी तुमच्या छातीमध्ये होणारी जळजळ पूर्णपणे थांबून जाईल, पित्ताचा त्रास तुमचा निघून जाईल। शिवाय या उपायामुळे सर्दी, खोकला आणि छातीमधला जो कफ आहे तो पूर्णपणे निघून जाईल। बऱ्याच जणांना अशी समज असते, बऱ्याच दिवसापासून खोकला येतो पण थांबत नाही, तो सुद्धा खोकला या उपायाने पूर्णपणे निघून जातो आणि अगदी लहान मुलांपासून ते वयस्करांपर्यंत सर्वांना करता येणारा हा उपाय। तर हा उपाय तुम्ही अवश्य करा, तुमच्या छातीमधला कफ पूर्णपणे नष्ट होईल, जळून जाईल, खोकला तुमचा तात्काळ थांबून जाईल। शिवाय ॲसिडिटीचा कितीही भयंकर तुम्हाला त्रास जरी असेल तरी तो पूर्णपणे निघून जाईल। 1 दिवसासाठी 4 याप्रमाणे हा उपाय करायचा आहे। 3 दिवस सलग हा उपाय करा, तुमच्या छातीमधला कफ नष्ट होईल आणि ॲसिडिटीचा त्रास सुद्धा पूर्णपणे निघून जाईल। तर हा उपाय करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।